Hello friends, I am Mr. Ravindra Bhalerao and I welcome you to my channel, that is English for Learners. Dear students, as you know that before learning any poem or a lesson, it is very necessary to discuss of its chit-chat activities or it is also called warming up activities. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण जेव्हा एखादी कविता शिकतो किंवा एखादा लेसन शिकतो, ती कविता किंवा तो लेसन शिकण्या अगोदर त्या कवितेच्या रिलेटेड किंवा त्या लेसनच्या रिलेटेड धड्याच्या रिलेटेड अगोदर काही चिटचॅट ॲक्टिव्हिटीज म्हणजे वॉर्मिंग अप ॲक्टिव्हिटीज दिलेल्या असतात. त्याच्याबद्दल चर्चा करणं इट इज व्हेरी नेसेसरी. ते खूप गरजेचं आहे कारण त्याच्या रिलेटेड देखील एक्झाममध्ये रायटिंग स्किलमध्ये क्वेश्चन्स विचारले जातात किंवा पर्सनल रिस्पॉन्स टाईप क्वेश्चन सॉल्व करण्यासाठी याचा आपल्याला फायदा होतो. तर टुडे वी शॅल डिस्कस चिटचॅट ॲक्टिव्हिटीज ऑर द वॉर्मिंग अप ॲक्टिव्हिटीज ऑफ the poem Hope is the thing with feathers. This is one of the best poem. या कवितेच्या चिटचॅट ॲक्टिव्हिटीजबद्दल आपण चर्चा करणार आहोत. ऑलरेडी ह्या द होप इज द थिंग विथ फेदर्स ही कविता मी कवितेवरती डिटेल एक्सप्लेनेशन देणारी व्हिडिओ बनवलेली आहे. मी त्याची लिंक देईल, ती तुम्ही बघू शकता. ओके, बिफोर वॉचिंग दिस व्हिडिओ ॲज युजल आय रिक्वेस्ट यू डोंट फॉरगेट टू सबस्क्राईब माय चॅनल. ऑल राईट, लेट्स गो. द नेम ऑफ द पोएम इज होप इज द थिंग विथ फेदर्स. Let's do the warming up activities. Okay, इथे काही क्वेश्चन दिले. Some of the questions are given here. For example, do you ever feel nervous? तुम्ही कधी नर्वस होता का, उदास होता का? नेक्स्ट क्वेश्चन, डू यू एवर फील रिअली डिप्रेस्ड? तुम्हाला खरोखर कधी दुःख होतंय का, डिप्रेस होताय तुम्ही? व्हॉट मेक्स यू नर्वस ऑर डिप्रेस? तुम्ही कशामुळे नर्वस किंवा डिप्रेस होताय, त्याची काय रिझन्स आहेत? So all these are the questions and you have to give or you have to reply within one line or within two lines. Directly आपण question आणि answers आपण बघूया. Let's see the first question. Do you ever feel nervous? तुम्ही कधी उदास होता का? आपण याचा रिप्लाय, we have to give the reply in a complete sentence. हो, मी सुद्धा नर्वस होतो किंवा हो, मी काही वेळा नर्वस होतो, या प्रकारे उत्तर देऊ शकतो. How can we write in English? Yes. राईट. नो, आय नेवर फील नर्वस. नाही, मला कधीच नर्वसनेस येत नाही, मी कधीच उदास होत नाही. किंवा पॉझिटिव्हली म्हणायचं असेल आपण असं म्हणू शकतो, येस समटाईम्स आय फील नर्वस. काही वेळा मी देखील नर्वस होतो. सो इन दिस वे वी कॅन गिव्ह द रिप्लाय. नेक्स्ट क्वेश्चन, डू यू एवर फील रिअली डिप्रेस? तुम्ही खरोखरच कधी दुःखी किंवा चिंता तुम्हाला झाली आहे का, तुम्हाला वाटलं आहे का? इट्स आन्सर वी कॅन राईट लाईक दिस. येस, वन्स आय रिअली फेल्ट डिप्रेस. हो, एकदा मी खरोखरच खूप दुःखी झालो होतो. नो, आय नेवर फील डिप्रेस. नाही, मी कधीच अशा प्रकारे डिप्रेस झालो नाही. वी कॅन गिव्ह रिप्लाय आयदर इन अ पॉझिटिव्ह वे ऑर इन अ निगेटिव्ह वे. दोन्ही प्रकारे आपण रिप्लाय देऊ शकतो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, व्हॉट मेक्स यू नर्वस ऑर डिप्रेस? तुम्ही कशामुळे उदास किंवा दुःखी होता? हिअर यू हॅव टू गिव्ह द रिझन्स. तुम्हाला इथे काही कारणं द्यायची आहेत उदास होण्यापाठीमागे. इथे आपण एक एक्झाम्पल म्हणून दिलेलं आहे. वेन द पीपल मिसबिहेव. जेव्हा जेव्हा कधी लोक मिसबिहेव करतात म्हणजे चुकीचं वागतात. चीट एनीवन किंवा एखाद्याला चीट करतात, फसवतात. दॅट मेक्स मी नर्वस ऑर डिप्रेस. आणि त्यामुळे मी खूप हे बघितल्यानंतर आय फील व्हेरी नर्वस ऑर डिप्रेस. ओके, सो इन दिस वे किंवा वी कॅन राईट लाईक दिस. ॲज अ स्टुडंट तुम्ही लिहू शकता, वेन टीचर शाउटेड मी विदाऊट एनी रिझन. काही कारण नसताना शिक्षक माझ्यावरती राहतात. दॅट टाईम आय फील नर्वस ऑर डिप्रेस. सो इन दिस वे वी कॅन गिव्ह रिप्लाय. नेक्स्ट क्वेश्चन, व्हॉट डू यू होप फॉर ऑन दिस ओकेजन? म्हणजे अशा प्रसंगामध्ये नर्वस झाल्यानंतर तुम्ही काय अपेक्षा करता, काय इच्छा किंवा आशा असते तुमची? तिथे आपण ॲन्सर दिलेला आहे, आय होप दॅट. अशा वेळी मी अशी अपेक्षा बाळगतो किंवा इच्छा बाळगतो, फेल्युअर इन माय वर्क मे बी रिप्लेस्ड विथ सक्सेस. जे आता फेल्युअर आहे माझ्या लाईफमध्ये ते सक्सेसमध्ये बदल होईल अशी मी अपेक्षा करतो. फेल्युअर मे बी रिप्लेस विथ सक्सेस. हावेवर डिफिकल्ट टाइम्स इन माय लाईफ शूड बी डिसॲपेड. आता जरी काही माझं डिफिकल्ट टाईम आलेला आहे, कठीण प्रसंग आलेला आहे, दॅट टाईम विल बी पास अवे अँड इट विल बी डिसॲपेड. तो नष्ट होईल, नाहीसा होईल. अँड डेफिनेटली देअर विल बी सक्सेस इन लाईफ. सो इन दिस वे वी कॅन गिव्ह द रिप्लाय.
Okay, see the next question. Have you hoped for something that you knew was difficult? तुम्ही अशी कधी अपेक्षा बाळगली का समथिंग एखाद्या गोष्टीची दॅट यू न्यू वॉज डिफिकल्ट? तुम्हाला माहिती आहे ही खूप अवघड आहे मिळणे, तरीसुद्धा आपण अपेक्षा करतो. अशी कधी गोष्ट तुम्ही होप केली का मनामध्ये? कठीण आहे पण ती मिळण्याची. We can write answer like this. Yes, I have hoped for something that I knew was difficult. Yes किंवा नो मध्ये हो, मी अशी अपेक्षा केलेली होती किंवा दॅट आय न्यू वॉज डिफिकल्ट, मला माहिती होती की ती डिफिकल्ट आहे अशी मी अपेक्षा केली होती. सो एस ऑर नो मध्ये किंवा नो आय हॅवंट होप्ड फॉर समथिंग, इथे आहे तसं लिहिलं. येस यूच्या ठिकाणी आय हॅव होप्ड फॉर समथिंग दॅट आय न्यू. फक्त ॲज क्वेश्चनमधलेच आपण शब्द आहे घेऊन आपण ॲन्सर तयार करू शकतो. एस किंवा नो म्हणायचं, पण वट वी हॅव रिटर्न हिअर इन अ कम्प्लीट सेंटेन्स. पूर्ण वाक्यामध्ये ते उत्तर आपण लिहिलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन. व्हॉट डू यू हॅव टू डू टू फुलफिल युअर होप्स? तुमच्या होप्स किंवा तुमच्या इच्छा आशा फुलफिल होण्यासाठी, पूर्ण होण्यासाठी तुम्ही काय करता? व्हॉट डू यू हॅव टू डू, तुम्ही काय करता? तर आपण ॲन्सर या प्रकारे लिहू शकतो. आय हॅव टू वर्क हार्ड इन एव्हरी सिच्युएशन. प्रत्येक प्रसंगामध्ये मी हार्ड वर्क करतो. इफ आय वॉन्ट टू फुलफिल माय होप, जर मला माझ्या होप्स पूर्ण करायचे असेल तर आय वर्क हार्ड. वी कॅन राईट आय मस्ट कंटिन्यू माय एफर्ट्स टू फुलफिल माय होप्स. माझे एफर्ट्स, माझे प्रयत्न मी कंटिन्यू चालू ठेवतो. कशासाठी? टू फुलफिल माय होप्स, माझ्या होप्स पूर्ण करण्यासाठी. सो इन दिस वे वी कॅन राईट आन्सर. सो these were some of the questions and answers. Now let's do the one more activity. The only ray of hope. एक आशेचा किरण. जेव्हा आपण अडचणीमध्ये असतो की नो आता टोटली आपण डिस्ट्रॉय होणार आणि काहीतरी एखादा आशेचा किरण आपल्या मनामध्ये जागृत होतो. याच्या रिलेटेड ही ॲक्टिव्हिटी आहे. इथे काय म्हटलं आहे बघा. डिवाइड द क्लास इंटू 4 to 6. 4 किंवा 6 मुलांचा 4 स्टुडंटचा ग्रुप तयार करा. इच ग्रुप सिलेक्ट फॉर इट सेल्फ वन ऑफ द डिफिकल्ट सिच्युएशन लिस्टेड बिलो. खाली काही सिच्युएशन दिलेले आहेत, प्रसंग दिलेत. प्रत्येक ग्रुपला एक सिच्युएशन, तो प्रसंग, घटना द्यायची आहे. दे इमॅजिन देमसेल्स टू बी इन दॅट सिच्युएशन. आणि त्या ग्रुपनी इमॅजिन करायचं आहे, कल्पना करायची की आपण त्या सिच्युएशनमध्ये गेलेलो आहोत. ओके, अँड कॅरी ऑन विथ द रेस्ट ऑफ ॲक्टिव्हिटी. अशा प्रकारे ॲक्टिव्हिटी तुम्ही कंप्लीट करा. तुम्ही त्याच्यावरती काय उपाय, अशा सिच्युएशनमध्ये गेल्यानंतर हाऊ विल यू सॉल्व, फाइंड आउट द सोल्युशन, त्याच्यावरती काय उपाय शोधणार ते तुम्हाला डिस्कस करून प्रेझेंट करायला सांगायचं आहे. ओके, सो तुम्ही ते एक्सप्लेन करताना, तो ग्रुप जेव्हा एक्सप्लेन करेल तेव्हा डिस्क्राईब युअर सराउंडिंग इन 4 to 5 सेंटेन्स. तुम्ही कशा प्रकारची सिच्युएशन आहे ते 4 to 5 सेंटेन्समध्ये डिस्क्राईब करायचं आहे. आणखीन तुमच्या आन्सरमध्ये राईट रिॲक्शन्स ऑफ युअर कॅम्पेनियन्स युजिंग एक्सक्लेमेशन, म्हणजे उद्गारवाचक वाक्यांचा इथे यूज करू शकतो. वाव, व्हॉट इज सीन लाईक दिस, हाऊ टेरिबल इट इज, किती टेरिबल आहे, किती भयानक आहे. सो असे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स यू कॅन यूज इट. उद्गाराच्या वाक्यांचा यूज करू शकतो म्हणजे त्या सिच्युएशनमध्ये. युजिंग युअर इमॅजिनेशन राईट व्हॉट इज द ओनली रे ऑफ होप. आपली कल्पना शक्तीचा यूज करून की अशा डिफिकल्ट सिच्युएशनमध्ये आशेचा किरण, याच्यामधून वाट किंवा सोल्युशन काय आहे हे तुम्ही सांगायचं आहे. ओके, 2 members of your group are going out to try to get help. They can take any 5 things with them. Write what they choose and why they choose. मग ते काय त्याच्यामधून हेल्प मिळवण्याचा प्रयत्न करतात ते, आणि तेच हेल्प कशा प्रकारे हे तुम्ही एक्सप्लेन करायचं आहे. आता मग डायरेक्ट सिच्युएशन आणि बद्दल बघूया. ग्रुप ए साठी सिच्युएशन दिलेली आहे. अ ग्रुप ऑफ पॅसेंजर्स आर मरून ऑन अन आयर्लँड इन द मिडल ऑफ द ओशन. महासागराच्या मध्ये एक आयर्लँड आहे आणि त्या आयर्लँडवरती एक ग्रुप, म्हणजे आता जो ग्रुप नंबर ए काय झालेला आहे, मरून मीन्स ट्रॅप्ड, तिथे अडकलेला आहे. ते एकटेच आहेत, त्यांना कोणी तिथे मनुष्य प्राणी कोणी नाही तिथे. दे वेर ट्रॅप्ड इन दॅट आयर्लँड. आता दिस इज द सिच्युएशन आणि यू हॅव टू फाइंड आउट द सोल्युशन. यू हॅव टू कम आउट फ्रॉम दॅट सिच्युएशन. तुम्हाला हेल्प हवी. सो यू हॅव टू डिस्क्राईब. आपण या प्रकारे आन्सर लिहू शकतो. एक इमॅजिनेटिव्ह आन्सर दिलेला आहे. आय अँड माय फ्रेंड्स. तुम्ही तो ग्रुप कशा प्रकारे एक्सप्रेस करेल आन्सर.
आय अँड माय फ्रेंड्स, मी आणि माझे मित्र आर मरून ऑन ॲन आयर्लँड, त्या आयर्लँडवरती आम्ही ट्रॅप झालो होतो, अडकलो होतो. ओके, अडकलेलो आहोत. इट इज रिअली लोनली, खरोखर ते जे ठिकाण आहे लोनली आहे, म्हणजे एकांत आहे, कोणी नाही तिथे. अँड सॉलिटरी प्लेस, सॉलिटरी म्हणजे नो बडी इज देअर, अलोन या अर्थाने. इट इज व्हेरी फिअरफुल प्लेस, तुम्ही डिस्क्राईब करता त्या ठिकाणाचं, जे आपण स्टार्टिंगला म्हणलो होतं. इट इज व्हेरी फिअरफुल प्लेस, ते खूप भयानक ठिकाण आहे. द होल प्लेस इज कवर्ड विथ वॉटर, आजूबाजूला जिकडे बघावं तिकडे पाणीच पाणी दिसते. वन कॅन नॉट सी द बँक ऑफ वॉटर फ्रॉम दी आयर्लँड, तुम्ही त्या बेटावरून कुठेच किनारा तुम्हाला दिसत नाही, म्हणजे दुसरा जमिनीचा भाग दिसत नाही. आजूबाजूला एव्हरीवेअर यू कॅन जस्ट सी वॉटर. वन कॅन सी फेअरफुल अँड डेंजरस मरीन लाईफ फ्रॉम दिस स्केरी प्लेस, या स्केरी प्लेसमधून आजूबाजूला तुम्ही फक्त एखादी व्यक्ती फक्त काय बघू शकतो, मरीन लाईफ म्हणजे जे समुद्र जीव आहेत डेंजरस, ते तुम्हाला दिसतील. आणि फेअरफुल, स्केरी प्लेस, डेंजरस मरीन लाईफ म्हणजे हेच भयानक असे समुद्रजीव पाण्यामधले ते तुम्हाला बघायला भेटते. बाकी नो बडी इज देअर, ह्युमन बिंग्स इथे नाही आहे. सो इन फर्स्ट 4 लाईन्स यू कॅन डिस्क्राईब द प्लेस, हाऊ इट इज फेअरफुल ऑर डिफिकल्ट, हे तुम्ही इथे वर्णन करू शकता. याच्यामध्ये आता तुम्हाला एक एक्सक्लेमेटरी सेंटेन्स यूज करायचे, एक्सक्लेमेशन दाखवायचे ते या प्रकारे. माय फ्रेंड्स आर फ्रायटन, माझे मित्र घाबरले. टू बी सच लोनली, अशा या एकांत ठिकाणामध्ये. अँड आय सॉलिटरी प्लेस, व्हॉट इज स्केरी प्लेस, इथे आपण यूज केला आहे. काय हे भयानक ठिकाण, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स. हाऊ फिअरफुल, हाऊ टेरिबल लुकिंग, ते दिसायला किती फेअरफुल, भयानक, भीतीदायक आणि टेरिबल होतं, टेरिबल आहे. ओ गॉड, व्हॉट हॅपन आर द रिॲक्शन ऑफ माय कंपेनियन्स, अरे देवा, अशा प्रकारची माझ्या मित्रांची, कंपेनीसोबतींची रिॲक्शन होती, प्रतिक्रिया होती आहे. आवर फेथ इन गॉड, आवर कॉन्फिडन्स इज द ओनली रे ऑफ होप फॉर अस, याच्यामधून बाहेर पडण्यासाठी आमच्यामध्ये एकच गोष्ट होती, आशेचा किरण म्हणजे आमच्यामध्ये असलेला विश्वास, फेथ, श्रद्धा, की काहीतरी होईल. ओके, वी होप दॅट, आम्ही अशी अपेक्षा केली दॅट समवन विल कम अँड टेक अस टू आवर होप्स, कोणीतरी येईल आणि आम्हाला इथून घेऊन जाईल, हाच एक मनामध्ये होप होती. माय 2 फ्रेंड्स ट्राय टू गेट हेल्प, दे विल गेट फूड पॅकेट्स अँड बॉटल्स ऑफ वॉटर बिकॉज वी ऑल आर हंग्री अँड देर इज नो फूड अँड नो वॉटर. माझ्या दोन मित्राकडे काही पाण्याच्या बॉटल्स आणि खाण्याचे पॅकेट्स होते, ते भेटले, बाकी काही आमच्याकडे नव्हतं. सो इन दिस वे वी कॅन एक्सप्लेन, अशा प्रकारे तो ग्रुप तुम्हाला काय करेल, एक्सप्लेन करेल. नेक्स्ट ग्रुप, नेक्स्ट सिच्युएशन, अनदर सिच्युएशन दॅट इज अ ग्रुप ऑफ पिलग्रिम्स. पिलग्रिम्स म्हणजे यात्रेकरू, जे धार्मिक ठिकाणी भेट द्यायला जाणारे जे यात्रेकरू त्यांना पिलग्रिम्स बोलतात. अ ग्रुप ऑफ पिलग्रिम्स ट्रॅव्हलिंग ऑन फूट, पायी चालत निघालेले आहेत. हॅव लॉस्ट देअर वे इन अ थिक जंगल, दाट जंगलामधून जाताना ते आपला रस्ता चुकलेले आहेत. सो दिस इज अ डिफिकल्ट सिच्युएशन. आता ती सिच्युएशन तो ग्रुप कशा प्रकारे डिस्क्राईब करेल, तर ॲन्सर इथे दिलेलं आहे. वाईल गोईंग थ्रू द फॉरेस्ट, फॉरेस्टमधून जात असताना आय अँड सम अदर पिलग्रिम्स, मी आणि माझे इतर काही यात्रेकरू, हॅव लॉस्ट अवर वेज इन थिक जंगल, या दाट झाडीमध्ये आम्ही आमचा रस्ता, लॉस्ट म्हणजे चुकलो. वी हॅव पार्टेड फ्रॉम अदर पिलग्रिम्स, इतर यात्रेकरूपासून आम्ही विभागलं गेलो, त्यांच्यापासून दूर गेलो, पार्टेड, वेगवेगळे झालो. अँड आवर मरीन ग्रुप, मेन ग्रुप म्हणजे आमचा मेन ग्रुपपासून आम्ही बाजूला झालो, पार्टेड म्हणजे दूर गेलो, या अर्थाने त्यांच्यापासून चुकलो आम्ही. द जंगल इज व्हेरी थिक, ते जंगल खूपच दाट होतं. ट्रीज आर व्हेरी हाय, उंच उंच झाडी. वन कॅन एक्सपिरियन्स डार्कनेस इवन ड्युरिंग डे, दिवसात देखील तुम्ही अंधार तेथे तुम्हाला दिसेल, असा अनुभव येईल. इट इज डिफिकल्ट फॉर सन रेज टू रीच ऑन द ग्राउंड, झाडं एवढे उंच की सूर्याची किरणं देखील जमिनीवरती पडू शकत नव्हती. ओके, वन कॅन लिसन डेंजरस अँड फिअरफुल साऊंड्स ऑफ व्हायलंट, प्राण्यांचा डेंजरस, भीतीदायक असा आवाज तुम्ही ऐकू शकता एकमेकांना, असं व्हायलंट झालेले. ओके, ॲनिमल्स, व्हायलंट ॲनिमल्स. देर आर नो रोड्स बट ओनली स्मॉल पाथवे, रोड तर नाही आहेत पण छोटे छोटे पाऊल वाटा तिथे आहेत. इट इज डिफिकल्ट टू फाइंड आवर वे, आम्हाला आमचा रस्ता शोधणं खूपच कठीण आहे. ओके, नेक्स्ट, माय फ्रेंड्स आर टेरिबल टू बी इन दिस जंगल, या जंगलमध्ये
असल्यामुळे माझे मित्र खूपच घाबरले. वॉट अ हॉरिबल प्लेस, आता इथे एक्सक्लेमेशन ते देतात, किती हे हॉरिबल भयानक ठिकाण आहे. वॉट अ बॅड प्लेस, हाऊ स्कॅरी इट इज, हाऊ फेअरफुल इट इज. सो एक्सक्लेमेशन ऑफ द अदर पिलग्रिम्स. वी हॅव कॉन्फिडन्स इन अवर सेल्स, आम्हाला आमच्यामध्ये आत्मविश्वास होता. वी फील दॅट, आम्हाला असं वाटलं दॅट गॉड विल टेक अस टू सेफर प्लेस, देवच आम्हाला आता इथून एका सुरक्षित ठिकाणी जाण्यास मदत करेल. आवर फेथ, आमची जी श्रद्धा किंवा विश्वास होता इन गॉड, देवावर, इज ओनली द रे ऑफ होप फॉर अस, हाच आमच्यामध्ये असलेला आशेचा किरण होता, तो म्हणजे देवावरची श्रद्धा किंवा विश्वास. माय 2 कंपेनियन्स ट्राय टू गेट हेल्प फॉर अस. They will choose knife and torch. These things will be useful to find our way in a thick jungle. So in this way we can describe this type of situation. Let's see the another situation, that is situation number C, group number C. And the situation is a team of players, खेळाडूंची एक टीम आहे, from an office have got down at the wrong place on a highway. हायवेला ते चुकीच्या ठिकाणी गेलेले आहेत. ॲट द नाईट, रात्रीच्या वेळी. इट इज अ लोनली स्पॉट, ते ज्या ठिकाणी गेले ते पूर्णपणे लोनली आहे. ओके, आता याचा आन्सर आपण या प्रकारे देऊ शकतो. आय अँड माय टीममेट्स, मी आणि माझे टीममधले इतर साथीदार, हॅव गॉट डाऊन ॲट द रॉंग प्लेस, चुकीच्या ठिकाणी आम्ही गेलो. ऑन अ हायवे ॲट नाईट, रात्रीच्या वेळी. इट इज अ लोनली, देअर इज डार्कनेस एव्हरीवेअर, सगळीकडे अंधार होता. द डार्कनेस इज सो थिक दॅट वन कॅन नॉट सी एनिथिंग क्लिअरली, कोणालाच काही अंधार एवढा होता की त्या अंधारामध्ये काही स्पष्ट दिसत नव्हतं. इट इज हायवे बट इट इज लाईक अ डेझर्टेड प्लेस, हायवे असून सुद्धा जणू काही सुनसान डेझर्टेड ठिकाण, वाळवंटासारखं असं जाणवत होतं. देर आर नो मुवमेंट्स ऑफ व्हेकल्स, गाड्यांची ये जा काहीच मुवमेंट किंवा हालचाल नव्हती. वन कांट फाइंड इवन अ सिंगल साइन ऑफ ह्युमन सेटलमेंट, कोणी मानव वस्ती आजूबाजूला असेल, लोक असले असं काही चिन्ह दिसत नव्हते. अराउंड देर आर नो हॉटेल्स अराउंड टू ड्रिंक वॉटर ऑर इट एनिथिंग. देर इज नो सिंगल पर्सन एक्सेप्ट अस, आमच्याशिवाय तिथे एक सुद्धा माणूस नव्हता किंवा आजूबाजूला कुठले हॉटेल नव्हते किंवा काही खाण्यासाठी किंवा पिण्यासाठी. वन कॅन लिसन फेअरफुल साऊंड्स ऑफ डिफरंट क्रिएचर्स, वेगवेगळ्या जीवांचा म्हणजे भयानक असा आवाज आम्हाला ऐकायला येत होता. ओके, माय टीममेट्स फील रिअली अनहॅपी, माझ्या मित्रांना, टीममधल्या इतरांना खूपच ते दुःखी झाले होते. टू फाइंड ऑन दिस लोनली स्पॉट, या अशा एकांत ठिकाणी आल्यामुळे. वॉट अ फ्रायटनिंग प्लेस, हाऊ हॉरिबल इट इज, हाऊ कॅन वी रीच हेअर, आम्ही ते हाऊ कॅन वी रीच हेअर. सो दिस टाईप एक्सक्लेमेशन त्यांची होती. दीज आर सम रिॲक्शन्स ऑफ माय फ्रेंड्स, हे माझ्या मित्रांची काही रिॲक्शन्स आहेत. ओके, वी हॅव होपफुल हार्ट्स, वी होप दॅट गॉड विल लीड अस टू प्रॉपर प्लेस, आमच्यामध्ये एकच इच्छा आशा होती, ती म्हणजे परमेश्वरावरती, तोच आम्हाला कुठे योग्य ठिकाणी घेऊन जाईल, सुरक्षित ठिकाणी. आवर फेथ इन गॉड इज ओनली द रे ऑफ होप फॉर अस. माय 2 टीममेट्स ट्राय टू गेट help for us. They will take mobile phones so we can contact to our relatives. माझ्या 2 मित्राकडे त्यांनी मोबाईल फोन्सवरून कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. They will help us, तेच आम्हाला हेल्प करतील जे कॉन्टॅक्ट केल्यानंतर. Reach our destination. However, they will take a stick. It will be useful in a critical time. So in this way, we can describe this type of difficult situation. अशा प्रकारची ही आपण चिटचॅट ॲक्टिव्हिटीज किंवा वॉर्मिंग अप ॲक्टिव्हिटीज डिस्कस केलेली आहे, चर्चा केलेली आहे. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आणि या होप इज द थिंग विथ फेदर्स याची लिंक मी तुम्हाला डिटेल एक्सप्लेनेशन देणारी व्हिडिओ बनवलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. ओके, तुम्हाला काही या व्हिडिओच्या बाबतीमध्ये की कोणत्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओज हवे असेल, तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहून सांगू शकता. विश यू गुड डे, टेक केअर, थँक्यू व्हेरी मच.